पावसाने आज कहर माजवला होता. वरून राजाने आपले रौद्ररूप सगळ्यांना आज दाखवले होते. मुसळधार पडणाऱ्या पावसाचा आनंद घेत विनय आपल्या खिडकीत बसलेला होता. एवढ्या पावसात घराबाहेर पडावे लागले तर ही आपली खूप मोठी चूक होईल असेच त्याला वाटत होते. त्यामुळे आपल्या अभ्यासिकेकडे जाण्याचे त्याने टाळले होते आणि तो खिडकीमध्ये बसून पावसाचा आनंद घेत किशोर कुमार साहेबांची गाणी ऐकत बसला होता. काही वेळ लोटला असेल तेवढ्यात त्याला त्याच्या दारावर कोणीतरी जोरजोरात थापा मारत आहे असे ऐकू आले. तो लगबगीने दरवाजाच्या दिशेने धावला. त्याने कीहोलमधनं बाहेर पाहिले तर बाहेर विशाल उभा होता. विशाल त्याचा लहानपणीचा मित्र. विनयने दरवाजा उघडला, विशालला आत घेतले आणि विचारले, काय रे विसल्या, एवढ्या पावसाचं? त्यावर विशाल म्हणाला, अरे यार थोडी गडबड झाली आहे. बँकेमधनं निघालो होतो, येत असताना ना गाडी एके ठिकाणी पडली. मला काही मार वगैरे लागला नाही, पण माझं वॉलेट तिथे राहिलं रे. घरी आल्यानंतर मला आत्ता समजलं की मी वॉलेट तिथे विसरलोय. बहुधा ती गाडी पडली तेव्हा माझ्याकडनं पडलं असेल. मग आता काय, जाऊन आणायला लागेल. सोबत चलतोस का माझ्या? विनय थोडा गोंधळला. आत्ताच काही क्षणापूर्वी त्याने पावसामुळे आपले अभ्यासिकेत जाणे टाळले होते, पण आता मित्राची अडचण आहे म्हणल्यावर त्याच्यासोबत जायला हवे. तसा तो म्हणाला, ठीक आहे चालेल, मी रेनकोट चढवतो, तू पण चढवून ये. त्यावर विशाल म्हणाला, नाही ठीक आहे, काय हरकत नाही, तू आवर लवकर. तसा विनय घरात गेला. त्याने आपला रेनकोट घेतला आणि तो विशालसोबत निघाला. त्या मुसळधार पडणाऱ्या पावसामध्ये आता रस्त्याने फक्त त्यांचीच एक बाईक दिसत होती. पाऊस खूपच जोरदार असल्यामुळे रस्त्यावरील विजेचे खांबही बंद झाले होते. बाईकच्या त्या हेडलाईटच्या मंद प्रकाशात ते वाटेने जात होते. आजूबाजूने फक्त पावसामुळे अंग चोरून बसलेली कुत्री त्यांना दिसत होती. विनय बोलला, का रे कुठे गेला होतास कोलमडायला? अरे गेलो कुठे नाही रे, बँकेवरनं घरी येत होतो ना, तिथे आपल्या सिग्नलवर बाईक पडली आणि तिथेच बहुतेक माझं पॉकेट पडलंय. कोणता सिग्नल? अरे सिग्नल कसला, ते टर्न फक्त आपलं जे आपल्या गावाकडनं माझ्या बँकेच्या गावाकडे जातं, त्याच सिग्नलला. तिथे गाडी रोडच्या खाली गेली आणि मी पडलो. काय बी दिसलं नाही का बे तुला? अरे दिसायचा विषय नाही रे, 1 सेकंद कुणाचा तरी फोन आला म्हणून फक्त फोन उचलायसाठी खाली बघितलं आणि तेवढ्यात गाडी समोर गेली. अच्छा बरं ठीक आहे, किती दूर आहे अजून ते? एका 2 मिनटात येईलच आता. एव्हाना ते गावाच्या बाहेर बरेच पुढे आले होते. त्या वाटेबद्दल गावकऱ्यांनी बऱ्याच गोष्टी त्यांना सांगितलेल्या होत्या. रात्रीच्या वेळी त्या वाटेने जाऊ नये असेही त्यांना सांगितले होते, पण आज अडचण आल्यामुळे त्यांना रात्रीच्या वेळी तिथे जावे लागत होते. त्यात हा मुसळधार पाऊस, त्यामुळे वाटेने कोणी चिटपाखरूही नव्हतं. तसे विशालने एके जागी गाडी थांबवली. विनय म्हणाला, हीच का ती जागा? हो अरे हेच, तो टर्न दिसतोय ना, तिथेच पडलंय बघ पाकिट माझं. अच्छा ठीक आहे चल. तसे ते दोघे त्याचे पाकिट शोधू लागले. मोबाईलची टॉर्च ऑन करत इकडे तिकडे पाहू लागले. कुठे पडली होती गाडी तुझी? विनयने विचारले. हे इथून थोडंसं पुढे, हे रोड खाली जातोय ना, तिथेच. अच्छा. तसा विनय खाली उतरला आणि तो अंधारात शोधू लागला. तिथे शोधत असताना अचानक त्याला काहीतरी दिसलं. तो त्या गोष्टीच्या जवळ गेला आणि जेव्हा त्याने ती गोष्ट निरखून पाहिली तेव्हा तो धावतच बाईक जवळ आला. त्याने बाईक स्टार्ट केली आणि तो सरळ घराच्या दिशेने निघाला. मागून विशाल त्याला आवाज देत होता, अरे विनय कुठे चाललायस? वेळच आलाय का? पण विनय त्याचं काहीही ऐकत नव्हता. त्याने बाईक सरळ घरी येऊनच थांबवली आणि तो मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला. त्याच्या हृदयाचे ठोके वाढले होते. आपण आता काय पाहिलं हेच त्याला समजत नव्हतं. जेव्हा त्या अंधारामध्ये तो विशालचे पाकिट शोधू लागला होता तेव्हा त्याने पाहिले की पाकिट एके ठिकाणी पडलेले होते, पण त्या पाकिटाच्या बाजूला विशालची रक्ताळलेली डेड बॉडी पडलेली होती. तिचे डोळे सताड उघडे होते आणि ते विशालवरच रोखलेले होते. त्याला कळून चुकले की आपल्याला बोलवण्यासाठी आपल्या घरी जो आला होता तो विशाल नव्हता, तो त्याचा आत्मा होता. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण शोध रहस्याचा या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर
हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.